आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शेतकरी केंद्रस्थानी मानूनच साखर कारखान्याची वाटचाल असावी. खासदार प्रभाकर कोरे. चालू गळीत हंगामात कारखाना 5 लाख मॅट्रिक टन उसाच्या गाळपासह इथेनॉल व डिस्टिलरी प्रकल्प उभा करणार. चंद्रकांत कोटीवाले. निप्पाणी परिसरातील सर्व शेतकऱ्यांचं आशास्थान असलेल्या श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना कैलासवाशी बाबूराव पाटील बुद्धिहाळकर यांच्या अथक परिश्रम व त्यागातून उभारण्यात आला आहे. साखर कारखाना वाढला पाहिजे या उद्देशाने शेतकरी व सभासदांनी कारखाना आपला समजून ऊस पाठवावा व कारखान्याला ऊर्जित अवस्थेत आणावे. शेतकरी केंद्रस्थानी मानून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी साखर कारखान्यांनी प्रयत्न केले पाहिजेत असे प्रतिपादन खासदार डॉक्टर प्रभाकर कोरे तर चेअरमन चंद्रकांत कोटीवाले कारखान्याच्या 30व्या सर्वसाधारण वार्षिक सभेत अहवाल वाचनात ते बोलत होते. यंदा हाल शुगर्स 5 लाख मॅट्रिक टन गाळप करण्याचे उद्दिष्ट असून इथेनॉल व डिस्टिलरी प्रकल्प उभारण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी अहवाल सालात निधन झालेल्या मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सभासदांकडून सर्व विषयांना मंजुरी टाळ्यांच्या गजरात मिळाली. मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सौ जोल्ले, सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले यांनीही मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी जगदीश कवटगिमट, माजी दत्तू हल्यापगोळ, व्हाईस चेअरमन एम पाटील, रामगोंडा पाटील, आर वाय पाटील, विश्वनाथ कमते, सुकुमार पाटील बुद्धिहाळकर, अविनाश पाटील, समित सासने, पप्पू पाटील, आप्पासाहेब जोल्ले, प्रताप मैत्राणी, सौ उज्ज्वला शिंदे, मनीषा रांगोळे, कल्लाप्पा नाईक, जयानंद जाधव, सिद्धू नराटे, शिवराज जोल्ले, प्रकाश शिंदे, उदयकुमार पाटील, रमेश पाटील यांच्यासह अन्य मान्यवर, संचालक, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या किती वर्ष झाले कारखान्याने
दुष्काळ मॅनेजमेंट झालं, चेअरमन चेंज झालं, पण